मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेठ माणूस क्रिएशन या मराठी एडिटिंग यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज खूप कडक असं एक इंस्टाग्रामला जो ट्रेंडिंग चालणारा ॲटिट्यूडवरती स्टेटस आहे तो कसा प्रकारे तयार करायचा हे पाहणार आहोत. तर तुम्ही जो काही स्टेटस आहे त्याचा डेमो पुढे पाहालच एवढा इंट्रो झाल्यानंतर. तर मित्रांनो, आत्ता जो काही आपण व्हिडिओ हा एडिट करणार आहोत, ह्या व्हिडिओचे काय मटेरियल आपण यूज करणार आहे त्या मटेरियलला पासवर्ड नाही आहे. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. ओके, सबस्क्राईब करणे फ्रीच असतं, तर त्यात काय विषय नाही. मित्रांनो, व्हिडिओचं जे मटेरियल आहे ते आपण टेलिग्रामला देखील देत असतो, तर त्यासाठी नक्की जॉईन करा टेलिग्राम चॅनलला. टेलिग्राम चॅनलच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. तिथून तुम्ही सिम्पली इझिली आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे व तिथे तुम्हाला आपलं एक अलाइड मशीनचं व्हर्जन आहे लेटेस्ट व्हर्जनचं, तर ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे जर तुमच्याकडे नसेल तर. तर मित्रांनो, आत्ता हे व्हिडिओ आहे तो आपण लगेच सुरू करूया आणि हा घ्या तुमचा डेमो. किंग भी हमें और किंग मेकर भी हमें. मित्रांनो, व्हिडिओ बनवायला आपल्याला अलाइड मशीन ॲप ओपन करायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता की इथं आल्यानंतर इथं आपले जे प्रोजेक्ट्स आहेत ते तुम्ही बीटमार्क इम्पोर्ट करायचे आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट करायचा आहे. त्याला कोणतेही पासवर्ड नाही आहे. त्याचबरोबर आपलं जे मटेरियल आहे त्याला देखील डाउनलोड करायचं आहे, त्याला देखील कोणतंच पासवर्ड नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ एडिटिंगमध्ये कोणतेही प्रॉब्लेम आले तर आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. इंस्टाग्रामची आय डी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर सिम्पली आपल्याला जे आपली बीटमार्क आहे तिला ओपन करून द्यायची. ठीक आहे मित्रांनो, आपण बीटमार्क ओपन केली तर तुम्हाला दिसेल की इथं अशा प्रकारे काही PNG आहेत ते ॲड आहेत. इथे आपल्याला फक्त मॉडेलचे फोटो वगैरे लावायचे. तर मित्रांनो, तुम्ही आधी आपलं जी स्टेप बाय स्टेप आहे ते पूर्ण नीट बघून घ्या. ठीक आहे, तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा ही बीटमार्क ओपन केली तर प्लसवर क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या मटेरियलमध्ये जायचं आहे आपण आणि आपण एक ओव्हरलाय दिलेला आहे मित्रांनो तुम्हाला, तर तो ओव्हरलाय इफेक्ट तुम्ही इथे ॲड करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर हा ओव्हरलाय इफेक्ट अशा प्रकारे ॲड केल्यानंतर त्याला 3 डॉटवर टच करून फिल स्क्रीन करायचा आहे. नंतर ब्लेंडिंगवर जाऊन लाईटवर जाऊन स्क्रीन करून द्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की ते आपल्याला 13.14ला एक बीट आहे. तर मित्रांनो, सिम्पली आपण 13.14 लिहायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे आणि आपलं जे काही मॉडेल असेल त्याचा फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि 3 डॉटवर टच करून फिल स्क्रीन करून द्यायचं आहे. ठीक आहे, नंतर सिम्पली ॲरोवरती क्लिक करून आपल्याला तेच आहे 5.9च्या बीटला आणि तिथे आल्यानंतर उरलेला पार्ट कट करून द्यायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे, तर मित्रांनो नंतर अशा प्रकारे आपण 3.14 लिहायचं आहे. नंतर नेक्स्ट बीट लिहायचं आहे, फोटो क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे मधून कट करून द्यायचं आहे. ठीक आहे, तर याच प्रकारे नेक्स्ट ॲरोवरती येऊन नेक्स्ट बीट लिहायचं आहे, फोटो क्लिक करायचं, मधून पार्ट कट करून द्यायचं आहे. ठीक आहे, नंतर ह्याच प्रकारे आपण ह्या इमेजचे जे बीट आहेत त्यानुसारचे अशा प्रकारे पार्ट करून घेऊया. ठीक आहे मित्रांनो, तर एवढं कंप्लीट झालेलं आहे. तर आपण आत्ता जो इफेक्ट ॲड केला होता ओव्हरलाय इफेक्ट, त्याला अशा प्रकारे खेचून वरती घेऊन द्यायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि हा आपला लास्टचा फोटो आहे म्हणजे 5.9चं बीट आहे तिथपर्यंत त्याला लॉंग ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे, तर एवढं झाल्यानंतर इथून सिम्पली बॅक यायचं आहे, शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि आपलं जे काही आपण इथं PNG ॲड केलं ते PNG क्लिक करायचं आहे. इफेक्ट्सवर जाऊन 3 डॉटवर टच करून कॉपी इफेक्ट्स करून द्यायचे. ठीक आहे मित्रांनो, नंतर बॅक येऊन आपला प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि इथं PNG दिसत आहे तुम्हाला इलेक्ट्रिकची, तर त्या PNG क्लिक करून इफेक्ट्सवर जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, ह्याला आपण पेस्ट इफेक्ट केलेला आहे. नंतर आपले जे काही PNG असेल डायलॉगवाली तर त्या PNG देखील हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट, तर ओके, ही देखील प्रोसेस आपण कंप्लीट केलेली आहे. त्यानंतर इथून सिम्पली बॅक येऊन आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. नंतर तुम्ही पाहू शकता की आपले हे मॉडेलचा फोटो आहे, त्या फोटो क्लिक करायचं आहे आणि इफेक्ट्सवर जाऊन 3 डॉटवर टच करून कॉपी इफेक्ट्स करून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, नंतर इथून सिम्पली बॅक येऊन आपला चालू प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि आपलं जे आपण मध्ये इथं कट दिलं ते त्या फोटो क्लिक करायचं आहे, 3.14ला त्याचा फोटो क्लिक करून इफेक्ट्सवर जायचं आहे, 3 डॉटवर टच करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. याच प्रकारे पुढे ऑल जे आपले कट दिले ते आपण त्या पार्टला इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट हे करून प्रोसेस करून द्यायची आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आपण एकदम फास्टमध्ये प्रोसेस करून घेऊया. इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. ठीक आहे मित्रांनो,
तर ओके मित्रांनो, एवढं कंप्लीट झाल्यानंतर आता याचं आहे आपल्याला 5.9ला. ठीक आहे, तिथं आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचं आहे आणि आपला मॉडेलचा फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्याला लास्टपर्यंत लॉंग करून द्यायचं आहे. आणि लॉंग केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला अशा प्रकारे काही दिसून येईल. तर मित्रांनो, इथून सिम्पली बॅक येऊन शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि इथं आपलं जे लास्ट फोटो आहे मॉडेलचा, त्या फोटो क्लिक करायचं आहे, इफेक्ट्सवर जायचं आहे, 3 डॉटवर टच करून कॉपी इफेक्ट्स करून घ्यायचं आहे, इफेक्ट्स 3 डॉट कॉपी इफेक्ट्स. ठीक आहे मित्रांनो, एवढं केल्यानंतर आपला चालू प्रोजेक्ट ओपन करून मॉडेलचा फोटो क्लिक करायचं आहे आणि 3 डॉटवर टच करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, नंतर याचं आहे आपल्याला 5.9ला. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचं आहे, शॅडो सिलेक्ट करून लास्टपर्यंत लॉंग करायचे आहे आणि 3 डॉटवर टच करून फिल स्क्रीन करून द्यायची आहे. ठीक आहे मित्रांनो, तर एवढं झाल्यानंतर आपल्याला याचं आहे 5.9ला. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आपलं मटेरियलमध्ये आपण तुम्हाला ही PNG दिलेली आहे, तर ही PNG ॲड करून द्यायची आहे आणि त्याला लास्टपर्यंत लॉंग करून द्यायची आहे. ही PNGला तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार कुठेही कसंही सेट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आपण या PNGला अशा प्रकारे काही ॲड करून देऊया. ओके मित्रांनो, आपण अशा प्रकारे ॲड केल्यानंतर आपल्याला याचं आहे 5.9ला. तिथं आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचं आहे आणि आपलं जे काय PNG आपले एक इफेक्ट्स आहे व्हिडिओ इफेक्ट, तो ॲड करायचा आहे ओव्हरलाय इफेक्ट. नंतर त्याला सिम्पली ब्लेंडिंगवर जाऊन लाईटवर जाऊन स्क्रीन करून द्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर लाईटन केल्यानंतर ह्या इफेक्टवर क्लिक करून द्यायचं आहे आणि अशा प्रकारे मूव्ह एंटरप्रेमध्ये जाऊन सेट करून द्यायचं आहे. एवढी प्रोसेस झाल्यानंतर मित्रांनो सिम्पली स्टार्ट लिहायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे आणि आपलं जे काही वॉटरमार्क असेल इंस्टाग्राम वगैरे तुमचं किंवा यूट्यूबचं, तर ते लोगो असेल तुमचा, तो लोगो सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे सिलेक्ट केल्यानंतर लास्ट लिहून त्याला लॉंग करायचं आहे. ओके, नंतर त्यावर क्लिक करून अशा प्रकारे काही सिलेक्ट करायचं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता मूव्ह एंटरप्रेमध्ये जायचं आहे आपल्याला आणि त्याला तुमच्या ॲडजस्टनुसार तुम्ही कुठेही सेट करू शकता. तर आपण ह्याला या इमोजीच्या खालीच ठेवून देऊया. ठीक आहे मित्रांनो, ह्या व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी वरील ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि इथं जे क्वालिटी आहे ती तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार ठेवायची आहे आणि तुमच्या फोनची रेझोल्युशन जसे असेल त्या रेझोल्युशनने तुम्ही ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला नका विसरू. ठीक आहे मित्रांनो, इथे एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून ह्याची एक्सपोर्टिंग सुरू होईल. तर मित्रांनो, भेटूया लवकरच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.